आपल्या सगळ्यांना मी नम्र विनंती करतो की कृपया आपापल्या जागांवर आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं. आपण लगेचच कार्यक्रमाला आता सुरुवात करणार आहोत. मंडळी नमस्कार. गप्पांच्या या मालिकेतलं हे पुढचं पुष्प घेऊन आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज 16 ऑगस्ट बरोबर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या सांगतेच्या मुहूर्तानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी एक अनोख्या प्रकारचं पुष्प आपल्यासमोर गप्पांच्या माध्यमातून अर्पण करताना खूप आनंद होतोय. गप्पांचा अत्यंत मनोवेधक आणि प्रेक्षकांना भरभरून आनंद देणारा असा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचा प्रवास अर्थातच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सुरू झाला होता. म्हणूनच या कार्यक्रमामध्ये मी अमेय रानडे आपल्या सगळ्यांचं आमच्या सगळ्या टीमकडून मनःपूर्वक स्वागत करतो. बघा, गप्पांचं हे 13वं पुष्प आहे. आजपर्यंत या सगळ्या टीमच्या साथीनं, अतिशय कल्पकतेनं आणि अर्थातच आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं तब्बल 12 पुष्प आपण सिद्ध करू शकलो आहोत. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या सहभागाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. याचं कारण गप्पांचा हा कार्यक्रम हा फक्त आमच्या टीमचा आता राहिलेला नाही. हा कार्यक्रम तुमच्या इथे असलेल्या प्रत्येकाचा झालेला आहे. पुढच्या सगळ्याच वाटचालीसाठी तुमच्या प्रतिक्रिया या नक्कीच मार्गदर्शक ठरतात, यात शंकाच नाही. मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे एका वेगळ्या मुहूर्तावर आजच्या कार्यक्रमाचं ही सिद्धता आपण करतोय. आज या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे अर्थातच निवृत्त एअर चीफ मार्शल भूषण गोखले सर यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करणार आहोत. मंडळी, ऋग्वेदामधली एक ऋचा मला आठवते. ऋग्वेदामध्ये असं म्हटलेलं आहे की आ नो भद्रा क्रतवो यंतु विश्वतः. जगातले उत्तमोत्तम विचार आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत अशी आपल्यापैकी प्रत्येकाची इच्छा असते. मग हे विचार जर आमच्यापर्यंत पोहोचायचे असतील तर त्यासाठी अशा प्रकारचे महानुभाव हे आपल्या भेटीस येणं आवश्यक आहे. म्हणून गप्पांचं हे पुष्प त्या दृष्टीनं खूपच महत्त्वाचं आहे. म्हणून गोखले सरांचं या ठाणे नगरीमध्ये खूप खूप मनःपूर्वक स्वागत. आज त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी मुलाखत हा शब्द जाणीवपूर्वक इथे वापरणार नाहीये. याचं कारण असं की गोखले सरांसारख्या दिलखुलास खूप वेगळं काहीतरी आज त्यांच्याकडनं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. ते त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्या समवेत जे आज संवाद साधणार आहेत, मुंबई आकाशवाणी आणि विविध माध्यमांमध्ये गेली 40हून अधिक वर्ष अतिशय उत्तम प्रकारे ज्यांचा आवाज हा अनेक कानांनी रोज सकाळी आपण ऐकला आणि नंतर अशा प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून प्रत्यक्ष आपण अनुभव घेतला, ते वरिष्ठ उद्घोषक श्री राजेंद्र पाटणकर सर यांचेही मनःपूर्वक आभार. आज प्रत्येकच आपल्या मुलाखतीच्या कार्यक्रमाला, गप्पांच्या कार्यक्रमाला अनेक विविध क्षेत्रांमधले मान्यवर या कार्यक्रमासाठी येत असतात. आजही या कार्यक्रमासाठी सीनियर पोलीस इन्स्पेक्टर राजू पाटील सर, इन्चार्ज ठाणे क्यूआरटी कमांडो, खास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचंही खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, गप्पांचा याविषयी बोलताना मला एक वेगळं असं म्हणावंसं वाटतं की गप्पांचा असं म्हणत असताना गणेशाचा, गप्पांचा आणि त्या गगनाचा. एअर चीफ मार्शल भूषण गोखले सर. असा कार्यक्रम उभा करण्यासाठी अनेक हात आपल्या मागे असतात. ते मानसिक बळ असतं, ते आर्थिक बळ असतं. सगळ्यांनी मिळून अशा प्रकारचा उपक्रम हे सिद्ध करणं, हे ठाणेकरांनी समर्थपणे करून दाखवलंय, हे मात्र मला आवर्जून सांगावंसं वाटतं. असं म्हणतात की कार्यक्रमाची सिद्धता जेव्हा करायची असते, तेव्हा अशा प्रकारच्या कार्यक्रमासाठी कार्यक्रम करावा कुठे? हा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा समोर येतो. पण मला नेहमी असं वाटतं की ज्या वास्तूमध्ये आपण आज इथे बसलेलो आहोत आणि गेला गप्पांचा पूर्ण प्रवास ज्या वास्तूमध्ये आपण सिद्ध केला, त्या वास्तूमध्ये एक वेगळ्या प्रकारची सकारात्मक ऊर्जा आहे. आणि म्हणूनच
या वास्तूच्या माध्यमातून आमच्या मागे समर्थपणे नेहमीच उभे असणारे वामन शंकर मराठे ज्वेलर्सचे श्री अभय मराठे सर, ज्यांच्या पाठिंब्यानं हे सुंदर सभागृह आपल्यासाठी उपलब्ध होतं, त्यांचे मनःपूर्वक आभार. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये अगदी प्रखरपणे अंजन घालणारे म्हणजेच जाई काजळचे राजेश गाडगीळ सर हे आपल्या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत, त्यांचेही आभार. अनेक हितचिंतक या कार्यक्रमाला लाभलेत, त्यातलं महत्त्वाचं नाव म्हणजेच अमेय सोहनीजी, त्यांचे सुद्धा आभार. या कार्यक्रमाची आठवण ही फक्त एक साठवण न राहता ही आठवण सुगंधित व्हावी यासाठी आवर्जून आपल्या पाहुण्यांना नेहमीच अत्तर सेवा उपलब्ध करून देणारे मनस्वी गृहउद्योगाचे देवीप्रसाद सोहनीजी या सगळ्यांचे मनःपूर्वक धन्यवाद. प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला जे कोणी पाहुणे आपले असतील, ज्यांची मुलाखत आपण सादर करणार आहोत, त्यांना आवर्जून आपल्या सुलेखनाच्या माध्यमातून एक काहीतरी आठवण घरी जाण्यासाठी मिळावी म्हणून पिनाकिन रिसबूडजी अतिशय आगळीवेगळी भेटवस्तू त्यांना देतात. त्यामुळे त्यांचंही मनःपूर्वक अभिनंदन आणि आभार. हे सगळं करत असताना या सगळ्या हॉलच्या सुखसोयी बघणारे श्री जाधव सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे मनःपूर्वक आभार मानावे तेवढे कमीच आहेत, त्यांचेही आभार. संपूर्ण टीम गप्पांकडून या सगळ्यांचे मी मनःपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मंडळी, गप्पांच्या माध्यमातून मुळात या कार्यक्रमाची अशा प्रकारे महानुभावांना इथे बोलवून आपल्या समोर त्यांचं अनुभव दर्शन सिद्ध करावं ही संकल्पना मांडणारे आमचे जितेंद्र वैद्यजी, त्यांचं नाव फार महत्त्वाचं मला वाटतं. याचं कारण नुसती संकल्पना मांडणं, मनामध्ये येणं हे सोपं आहे, पण त्याची अशा प्रकारची अंमलबजावणी करणं, सगळ्यांना सोबत घेऊन हे काम वाटतं तितकं सोपं नाही. अतिशय लीलया जितेंद्रजी ते करतायत, म्हणून त्यांचं नाव फार महत्त्वाचं आहे. अर्थात मी त्यांनाच विनंती करणार आहे की त्यांनी आजचे पाहुणे आदरणीय भूषण गोखले सरांना सन्मानपूर्वक व्यासपीठावर पाचारण करावं. त्याचबरोबर राजेंद्र पाटणकर सरांनाही मी विनंती करतो. त्याचबरोबर या सभागृहाचे विश्वस्त वामन शंकर मराठे ज्वेलर्सचे श्री अभय मराठे सर यांना मी विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावर यावं. आमच्या गप्पांच्या टीमचे अमोद या नावातच आनंद आहे. नावाप्रमाणेच आनंददायी असणारं व्यक्तिमत्व अमोद यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय श्री गोखले सरांना भेटवस्तू देऊन त्यांचं स्वागत करावं. मी अमेय सोहनीजी यांनाही विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. त्यांचंही स्वागत. यानंतर अर्थातच मगाशी ज्यांचा मी आवर्जून उल्लेख केला त्या सुलेखनकार पिनाकिन रिसबूडजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आज कुठली भेट आपल्या पाहुण्यांसाठी आणली आहे ते कृपया सांगावं. वा, मंडळी, हा कार्यक्रम सिद्ध करण्यासाठी अनेक जणांचा सहभाग, सहकार्य हे निश्चित लाभत असतं. त्यामुळे ज्यांचा कोणाचा उल्लेख कदाचित राहून गेला असेल, अशा सगळ्याच ज्ञात अज्ञात जनांचा मी इथे आवर्जून उल्लेख करीन, त्यांचे आभार मानीन. फक्त एवढं आवर्जून सांगेन की गप्पांचे संस्थापक जितेंद्र वैद्य, गप्पांची संपूर्ण टीम आणि कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हातभार लागलेले सगळ्यांचे मोलाचे हात आणि अर्थातच शेवटी आपण श्रोते हो, या सगळ्यांचे धन्यवाद. आणि या कार्यक्रमाची सूत्र मी सगळ्या आमच्या टीमला विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. हा क्षण आपल्या आठवणींमध्ये साठवून ठेवण्यासाठी ही पुढची कृती फार महत्त्वाची आहे.
यानंतर मी विनंती करेन, जवळजवळ 10 वर्षांपूर्वी ज्यांनी अतिशय आपुलकीनं, आस्थेनं आकाशवाणीतला माईक माझ्या हाती सोपवल्या, त्या आमच्या राजेंद्र पाटणकर सरांना, की आता कार्यक्रमाची सूत्र सांभाळण्यासाठी हा माईक मी त्यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद. थँक्यू अमित. नमस्कार. गप्पांचा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व रसिक ठाणेकर मित्रमंडळींचं मी इथे मनपूर्वक स्वागत करतो. मी रसिक हा शब्द जाणीवपूर्वक वापरलाय, कारण जगामध्ये ठाणे आणि पुणे या दोनच शहरांमध्ये रसिक असतात आणि तिथे संख्येचं बंधन नसतं. इथे दर्दी असतात, पण गर्दी असेलच असं नाही. पु ल देशपांडे यांनी एका ठिकाणी असं सांगितलंय की पुण्यामध्ये जर एखादा कार्यक्रम असेल आणि 10 माणसं आली असतील, तर त्यामध्ये 9 जण समीक्षक असतात. आणि त्यांना पुढे पु ल असं म्हणतात की या 10 जणांपैकी जे समीक्षक असतात ती बोहारणीची मुलं असतात. आता बोहारणीची मुलं का? तर बोहारणीला जसं आपण सगळ्या वस्तू जरी दाखवल्या घरातल्या, तरी ती म्हणते अजून काहीतरी दाखवा. म्हणजे अंगावरचे कपडे फक्त काढून द्यायचे बाकी असतात, तरी सुद्धा ती अजून काहीतरी दाखवा म्हणत असते. असे हे समीक्षक असतात. सुदैवाने आज इथे सगळेच दर्दी दिसत आहेत. आज आपण ज्या महनीय व्यक्तिमत्वाच्या बरोबर गप्पा मारणार, कारण त्यांनी खूप चांगला शब्द वापरला, मी मुलाखत म्हणणार नाही, सुसंवाद. तर हा संवाद ज्यांच्याबरोबर साधायचा आहे, एअर मार्शल भूषण गोखले सर. मगाशी मी त्यांना विचारलं, मी तुम्हाला सर म्हणू का साहेब म्हणू? कारण आकाशवाणीत होतो तेव्हा जो येईल समोर त्याला साहेब म्हणायला लागायचं. तो साहेबपेक्षा सर बरं, म्हणजे जरा शाळेत गेल्यासारखंही वाटतं आणि नेमका आदरभाव सर शब्दाने व्यक्त होतो. तर त्यांच्याशी आपण हा संवाद साधायचा जो उपक्रम आयोजला आहे त्याच्यामध्ये आपण आज जाऊया. त्यांचा परिचय आपल्याला मी अगदी थोडक्यात करून देणार आहे आणि तो अतिशय अगदी अगदी थोडं त्यांनीच मला सांगितलं थोडक्यात सांगा, मला आपल्याला गप्पा जास्त मारता येतील. तर 2 जून 1968ला वायुसेनेमध्ये प्रवेश केलेल्या या व्यक्तिमत्वानं आपल्या कारकिर्दीच्या विविध टप्प्यांवरनं प्रवास करत शेवटी भारताचे वायुदल प्रमुख म्हणून 31 डिसेंबर 2007 रोजी निवृत्ती पत्करली. ही निवृत्ती ही कागदोपत्री निवृत्ती असते. प्रवृत्ती ही माणसाला कधीही निवृत्त करून देत नाही आणि होऊन देत नाही. भूषण गोखले सर हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. बाकी त्यांचा परिचय आपण टप्प्याटप्प्याने या सगळ्याच गोष्टींमध्ये करून घेणार आहोत. त्यांचं माझं जेव्हा पुण्यात बोलणं झालं तेव्हा मी त्यांना असं म्हटलं होतं, मी तुम्हाला काही प्रश्न पाठवतो. म्हणून मी आपल्याला जसे पूर्वी 21 अपेक्षित प्रश्न असायचे तसे मी त्यांना प्रश्न पाठवले. तुमच्या मनात जे 21 अपेक्षित आहेत ना तेच येते. त्यामुळे मग माझा प्रश्न विचारायचा राहिला असं काही होणार नाही. आपण सुरुवातच करू. सर्वसामान्यतः या अशा तऱ्हेच्या मुला एक मिनिट फक्त जरा भेट. हो हो जरूर. जरा तुमची परमिशन घेतो. सर्व ठाणेकरांना पुणेकराकडनं नमस्कार. आणि अर्थातच इथे पूर्व नाही आहे, पण तिला आत्ताच नुकता मुलगा झाला, त्यामुळे तिचं कौतुक तिने मला पहिल्यांदा कॉन्टॅक्ट केलं आणि नंतर अर्थात श्री वैद्य आणि अर्थात आज पाटणकर माझ्याबरोबर संवाद साधतायत. आणि इथे वरपक्षाशी उभा राहून इतकं चांगल्या रीतीने सूत्रसंचालन केलं त्याबद्दल अमय तुझं अभिनंदन. मला वधू पक्षाकडनं आणलं होतं म्हणून म्हणलं. आणि मराठे सर थँक्यू, आपण इतकं चांगलं काम करताय या विश्वजी माझे घर असं ज्ञानेश्वरांच्या माऊलीचं. आणि अर्थात तिथे पोलीसचे कमांडो पण त्यांची शेक हँड केल्यानंतर अशी ऊर्जा येते अशा तऱ्हेचे. आणि जाई पाटणकर आणि अर्थातच इथे 90 असलेले जरा आपण उभे राहू शकलात तर बरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. एअरफोर्समध्ये होते आणि योगायोगाने हलवारा जे लुधियानाच्या जवळ एअरफोर्स स्टेशन आहे तिथे ते होते आणि जिथे मी 8 वर्ष तिथे होतो. त्यामुळे एक लगेचच आमचं असं नातं जुळलं.
आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. कालच 15 ऑगस्ट, त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद. नेमकेपणानं पुणेकर असल्याचा उल्लेख त्यांनी केला. मला ना या संयोजकांचं कौतुक वाटते. ठाणेकरांशी बोलायला 2 पुणेकर आणले की काय बघायचं ते तुम्ही तुमच्यात बघून घ्या, पण आम्हाला ज्ञान मिळू द्या. गुड, आपण त्या दृष्टीने पुढे जाऊ. सर, सर्वसामान्यतः अशा मुलाखतीत बालपणापासून सुरुवात केली जाते, तर तो प्रश्न अगदी अपेक्षित असतो, तो विचारायला जातो की संरक्षण क्षेत्रातच जायचं असं लहानपणापासूनच ठरवलं होतं का? एक सांगायचं राहिलं, मे बी ते नंतर सांगणार आहेत. मी आणि माझ्या बायकोनी न भांडता एकत्र पुस्तक लिहिलेलं आहे. टाळ्या. त्याचं नाव आहे आकाशझेप. न भांडता लिहिलेलं आहे. त्यामुळे ते आकाशझेप अर्थात मला वैद्य असं म्हणले म्हणून मी आणल्यात कॉपीज. पण त्याच्यामध्ये हा सगळा उल्लेख आहे काय काही, आणि त्यामुळे मुद्दामून सांगतो नाही, ठीक की आहे. माझे वडील पोलीसमध्ये होते, हो. CID मध्ये होते. आणि जेव्हा त्यांना ब्रिटिश लोकांनी सांगितलं की आपले क्रांतिकारी आहेत, त्यांना पकडा, त्यावेळेला त्यांनी 44 मध्ये रेझिग्नेशन दिलं. योगायोगाने 54 मध्ये आज सगळेजण ज्या संस्थेला घाबरतात, एन्फोर्समेंट डायरेक्टरेट जे मुंबईमध्ये स्थापन झालं, त्या टीममध्ये माझे वडील पण होते. अशा तऱ्हेचे माझे वडील पोलीसमध्ये, आणि त्यामुळे घरामध्ये शिस्त होती, एक प्रकारचं वातावरण होतं की. आणि योगायोगाने असं झालं की जरी मी मराठी शाळेत, माझा मोठा भाऊ मराठी शाळेत, धाकटी बहीण पण त्याच शाळेमध्ये, आम्ही सगळे त्यावेळेच्या MESचे भावे स्कूल म्हणतात, आता बेमलाबे गरवारे हायस्कूल जे प्रभात रोडला आहे. आणि 62चं युद्ध, आपण कालच सगळ्या न्यूज वाचली की आपण चीनबरोबर वाटाघाटी करतोय वगैरे वगैरे, पण चीनने आपल्याला हरवलं. आणि लता मंगेशकरचं फेमस सॉन्ग जे काल बऱ्याच जणां ठिकाणी मला आठवतंय, मी गेलो तेव्हा ते त्यांचं जे गीत आहे ज्याच्यामध्ये लोक लिटरली हसू येतात, अशा तऱ्हेचं जे गाणं. आणि त्यामध्ये 62 मध्ये मी SSC ला होतो. मी सॉरी, माय फॉल्ट, आला. माय फॉल्ट. इफ पॉसिबल, येस, आय मीन. हां, तो बरं पडेल तर त्याला. मी 62 मध्ये SSC ला होतो. आमच्या वेळेला SSC असायची 11वी. माझा मोठा भाऊ माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा. आणि 62च्या युद्धामध्ये जेव्हा आपण हरलो त्यावेळेला, म्हणजे मी अजूनही स्वतःला तरुण समजतो, पण त्यावेळच्या तरुणांमध्ये एक प्रकारची ईर्ष्या होती की आपण काहीतरी करायचं. तसं माझा मोठा भाऊ 63 मध्ये आर्मी ऑफिसर होण्यासाठी गेलं, आणि मी 64 मध्ये एअरफोर्समध्ये जॉईन करण्यासाठी NDAला गेलो. माझे वडील म्हणायचे की जर तिसरा मुलगा असता तर त्याला नेव्हीमध्ये घातला असता. वा. पण माझे म्हणजे माझी बहीण आहे 10 वर्षांनी लहान मला, तिचा पण नवरा एअरफोर्समधलाच आहे. कारण त्यावेळेला स्त्रियांना सैन्यामध्ये जाण्याची काही संधी नव्हती, पण मग एका दृष्टीने ती सैन्यामध्ये जॉईन झाली. सरांनी दुसऱ्या प्रश्नाचं आपोआपच उत्तर देऊन टाकले की मोठा भाऊ लष्करी सेवेत, धाकटा भाऊ वायुदलात. हे कौटुंबिकदृष्ट्या मान्य पडणार होतं का? टिपिकल मराठी कुटुंबामध्ये सहसा अशी मानसिकता दिसत नाही. म्हणजे मुळात जाऊच नको इथपासून सुरुवात असते. त्यातून गेला तर मग एक गेलायचं, जाऊ दे, तू नको जाऊस, असं सांगणारे असतात. अशा कुटुंबामधली 2 जण, आणि ते पुन्हा त्यांच्या वडिलांचं हे सांगितलं त्यांनी की जर तिसरा असता तर त्याला नेव्हीत घातला असता. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर माझा दुसरा प्रश्न आपोआपच रद्दबातल ठरतो. पण सर, तुम्ही फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलात. फर्ग्युसनसारखी नामांकित शिक्षण संस्था ही आपल्यासाठी त्यांच्या सगळ्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देत होती, आणि फर्ग्युसन हे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी प्रसिद्ध आहे. तर तुमच्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज काय होत्या? जॅक ऑफ ऑल ट्रेड्स म्हणतात तसं होतो मी. आपल्या सगळ्यांना सगळंच करायचं असतं. गाणं म्हणायचं आहे, व्हायोलिन वाजवायचं आहे, तबला शिकायचं आहे, जे काही गॅदरिंगमध्ये नाटकं व्हायची ते पण करायचो. अशा तऱ्हेचे सगळ्यामध्ये भाग घ्यायचो. हं. पण मला वाटतं प्रावीण्य कशातच नाही मिळालं. अच्छा. आणि हे स्पोर्ट्समध्ये वगैरे? स्पोर्ट्स अगदी मोठा चांगला आहे त्यांनी मुद्दामून काढलेला. आणि इथे अर्थात कोणी म्हणजे यंग मुलं दिसत नाहीत मला, यंग मुलं मुली. पण आमच्या ज्या शाळा त्याच्यामध्ये PT क्लास जो असायचा तो म्हणजे खरं पाहिलं तर सुट्टीच.
म्हणजे तिथे काय त्यावेळेला ग्राउंड असलं तरीसुद्धा मी त्यावेळेला ग्राउंड्स होती, आता बऱ्याच शाळा झाल्यात. पण त्यावेळेला असे खेळ वगैरे त्याच्यावरती काही हेच नव्हतं. त्यामुळे घरामध्ये जे काही शिस्तमुळे घरामध्ये जे आम्हाला सांगायचे की तू हे कर, ते कर, त्यामुळे आम्ही काही फिजिकल ट्रेनिंग केलं. पण मी जेव्हा NDAला जात होतो, त्यावेळेला तो एक न्यूनगंड होता मला. एक तर इंग्लिशमध्ये बोलता येत नव्हतं फटाफट, हं. आणि दुसरं म्हणजे फिजिकली आय वॉज नॉट स्ट्रॉंग. म्हणून मी मुद्दामून महाराष्ट्रीय मंडळमध्ये गेलो, अच्छा. जे टिळक रोडला आहे, शिवरामपंत दामले. यांचं, आणि जिथे त्यांनी मला घडवलं. आज मी तिथे सुद्धा लकीली अध्यक्ष आहे, जसा MESचा अध्यक्ष आहे. आणि आमची महाराष्ट्र मंडळाची 100वी सुरू होती आता सप्टेंबरपासून. तर त्यात मला इतका फायदा झाला की त्यामुळे जेव्हा मी NDAला गेलो, तिथे सगळे असे 6 फूट उंची सरदार, सगळे पहिल्यांदाच इतके सरदार बघितलेले, नावंसुद्धा त्यांची सगळ्यांचे सिंग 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 म्हटल्यानंतर काहीतरी, आणि सैनिक स्कूलमधून आलेले, पब्लिक स्कूलमधून आलेले, आणि त्यामुळे स्वतःला खूप काम करायला लागलं. मी हे का सांगतोय की आपण आजकाल बघतोय मी की पेरेंट्स आर नॉट लुकिंग आफ्टर द यंगर चिल्ड्रन टू से ओके गेट इन टू स्पोर्ट, नॉट फॉर एनिथिंग, दे वॉन्ट टू गो फॉर कॉम्पिटिशन. Competition is not health. I think, there should be if at all somebody, I see them playing cricket, fancy kit antat, then they're playing, there's a lot of money spent, but that is not really giving them health. So I think, that मला वाटतं तो एक मुद्दा अगदी यायला महत्त्वाचा आहे की तुम्ही म्हटलात. त्यामुळे माझ्यामध्ये जो कमी होती, मी नेहमीच ती ॲडमिट करतो आणि सांगतो मुद्दाम. बरोबर आहे. कारण काय झालंय, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. सध्याचे पालक, विशेषतः मराठी मुलांचे पालक, आपल्या मुलांना रियालिटी शोमध्ये कसं जाता येईल याच्यासाठी जास्त प्रयत्नशील असतात. म्हणजे कुठल्यातरी संगीत शिक्षकांकडे जायचं आणि सांगायचं याला अगदी रफीसारखं गाता आलं पाहिजे. कशा करता? तो एखादा चांगला पैलवान तयार करू शकतो आपण घरात. चांगली शरीरसंपदा असलेले आपण तरुण किंवा मुलं घरात तयार करू शकतो. पण याकडे दुर्लक्ष करून रियालिटी शोमध्ये आपली मुलं नाव कसं कमावतील याकडे जास्त लक्ष असतं. तर त्याकडे पालकांनी, खरं विशेषतः मराठी पालकांनी लक्ष वेधावं आणि त्यांचं लक्ष वेधलं जावं असं मला वाटतंय. आपण सर NDAमध्ये होतात आणि NDAमधलं प्रशिक्षण हे मुळातच खडतर असतं. तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं तसं. तर तेव्हा जे प्रशिक्षणाचं दर्जा होता आणि गुणात्मकता, त्याची आणि आत्ताच्या NDAच्या, कारण आपण त्याचा अभ्यासही करत असाल, तर काही फरक जाणवतोय का? नक्की खूप फरक झालेला आहे. नाही. एक तर आता तुम्हाला माहिती आहे की सर्व्हिसेसमध्ये, म्हणजे मी तिन्ही सर्व्हिसेसचं म्हणतोय, टेक्नॉलॉजी हॅज बिकम व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही फक्त ड्रिल करतो, म्हणजे इव्हन पोलीसच्याबद्दल लोकांना वाटतं आपण फक्त ते ट्रॅफिकवर हे करतो, पण आता टेक्नॉलॉजी एवढी झालेली आहे. जसं पोलीस आर नाउ लुकिंग आफ्टर सायबर सिक्युरिटी, वी ऑल्सो हॅव मेनी थिंग्स हॅपनिंग. म्हणजे तुम्ही इफ यू लुक ॲट द रफेल एअरक्राफ्ट or a Sukhoi 30 aircraft, or maybe you look at the submarine, everything is digital now. And so a person like me at my age, when I joined, we didn't have computers. I'm sure my age, nobody knew computers, but we had to learn on the go. So while हे सगळं जे होतं, तसं आता काय झालं NDAमध्ये नॅचरली लुकिंग ॲट द फ्युचर, क्वांटम कम्प्युटिंग, मग ॲटलीस्ट दे गेट अ सर्टन अमाऊंट ऑफ फीडबॅक ऑन टू काय त्याच्याबद्दल काय होऊ शकतं. त्याच्यामध्ये स्पेसच्या बद्दल खूप आता फरक आहे. त्यामुळे देर इज नो डाऊट एम्फसिस ऑन टेक्निकल अ लॉट. म्हणजे मी AICTमध्ये होतो आणि मुद्दामून त्यावेळेला मला आठवतं NDAला BSc डिग्री देण्याचं एक जे होतं ते AICTकडे होतं. हां. आणि त्यामुळे आता तो एक फरक झाला आहे. फिजिकल ट्रेनिंगमध्ये फारसा फरक नाही. हॉर्स रायडिंग वगैरे त्या सगळ्या गोष्टी चालूच राहतात. उलट कित्येकदा असं बोललं जातं की आजकाल जास्त करून अभ्यासाकडे लक्ष आहे. पण त्याचं कारण म्हणलं तसं इतकी टेक्नॉलॉजी झाली आहे. तो एखादा मुलगा ओन्ली 12वी झालेला असला त्याला सगळं एक्सपोजर नसतं. त्यामुळे तो एक थोडासा फरक आहे. हं. आणि आता नुकताच फरक झाला आहे म्हणजे मुली आल्यात. हं. आणि म्हणजे ऑल ऑफ अस अ लिटल कन्सर्न, बिकॉज ते अल्लड वय असतं. आणि त्यामुळे त्यांना आत्ता तरी जे 17 मुली होत्या आणि आता ह्यावेळेला तर जवळजवळ 40 मुली येणार आहेत. बट वी विल ग्रो. आता हे झालं होतं अमेरिकेमध्ये, मी त्यावेळेला होतो अमेरिकेत आणि मला बऱ्याच प्रेसेस मी पाठवल्या होत्या. बट वी विल ग्रो ॲज वी मला स्वतःला, मी जेव्हा अमेरिकेहून परत आलो, 2 मुली अधिकारी माझ्या खाली होत्या आणि आय वॉज लाईक अ पेरेंट, ट्राईंग टू प्रोटेक्ट देम. आणि ते म्हणत होते, नाही मी रात्रीची ड्युटी करणार. पण मनात असं वाटायचं, अरे रात्रीची ड्युटी करते ती एखाद्याच कोणी पण द गर्ल्स आर बोल्ड, गर्ल्स आर इंडिपेंडंट, दे वॉन्ट टू टेक ऑन रिस्पॉन्सिबिलिटी, अँड आय एम शुअर दॅट्स हॅपनिंग इन पोलीस ऑल्सो. सो दॅट इज इम्पॉर्टंट. आता बोलता बोलता आपण असं म्हणलात की स्पेस टेक्नॉलॉजी वगैरे पण गोष्टी आता वाढल्या आहेत. तर या संदर्भात इस्रो
आणि स्पेस टेक्नॉलॉजी आणि विशेषतः एन-डी-एमध्ये किंवा आर्मीमध्ये दिलं जाणारं प्रशिक्षण यांचा परस्पर काही हे आहे का समन्वय? आहे. गुड क्वेश्चन. जेव्हा देर वॉज अ टाईम वेन इस्रो वॉज कोलॅबरेटिंग अ लॉट. सॉरी, मध्ये मध्ये मी इंग्लिश बोलतोय, पण मी मराठी शिकलेलो, पण पण इस्रो जेव्हा was collaborating with a lot of foreign countries, and ISRO itself was growing. That time त्यावेळेला इस्रोला डिफेन्स बरोबर काम करते का नाही ह्या गोष्टी जास्त सांगायच्या नव्हत्या. I have been meeting Mr. Nair earlier, who was also chairman, and many other people. We used to have some sort of a window through which we could go. Especially आपण स्वतःचं गगन केलेलं आहे, GPS मॉडिफिकेशन. वी वॉन्टेड टू यूज दॅट. अँड लाईकवाईज आम्हाला जे इस्रोचं अर्थात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिसाईल्स टेक्नॉलॉजी, जे लकीली अब्दुल कलाम इस्रोहून DRDOमध्ये आले, आणि अर्थात तुम्हाला माहिती आहे त्यांनी सगळे जे आपले 5 मिसाईल त्याचं कम्प्लीट त्यांच्याकडे नेतृत्व होतं. आणि आज वी आर सच अ बिग पॉवरफुल नेशन की आपल्याकडे अग्नी 5 आणि अग्नी 6 ऑल्सो इज रेडी ऑलमोस्ट. अशा तऱ्हेच्या ह्याच्यामुळे ते इस्रो आणि ह्याचं कनेक्शन आहे. त्यामुळे आता जसं राकेश शर्मा पहिल्या अवकाश मोहिमेत होते, ते विमान दलातलेच होते. आता नगच्या गगनयानमध्ये सुद्धा 3 एअरफोर्सचे जण जाणार आहेत. राईट. मगाशी तुम्ही मुलींचा उल्लेख केला, एन-डी-एमध्ये मुली दिसायला लागल्यात आता. तर आता विमान दलामध्ये हल्ली फायटर पायलट म्हणून महिलांना संधी दिली जाते. तुमचा या क्षेत्रातला अनुभव लक्षात घेता हे प्रमाण वाढायला हवं आहे का? आणि इतर देशांमधली परिस्थिती नेमकी साधारण कशी आहे? सी, पहिल्यांदा सर्वात जास्त लीड एअरफोर्सने घेतलं, आणि नॅचरली इनिशियली ते ग्राउंड ड्युटीजमध्ये होत्या. म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल, रेडार कंट्रोल, एज्युकेशन, मेटेओरॉलॉजी, इवन इंजिनिअरिंग. देयर इज टू बी अ गोखले गर्ल इन इंजिनिअरिंग, काइंड टेक्निकल. सो दे वर नॉट रिअली इन टू फ्लाईंग. देन स्लोली स्टेज केममध्ये हेलिकॉप्टर्स उडायला लागले, आणि त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट विमानं उडवायला लागले. सो त्याच्यामध्ये वी यूज टू कीप टेकिंग अ फीडबॅक फ्रॉम द स्क्वॉड्रन, म्हणजे ज्यांचं ईच युनिट असतं त्याचं. वी फाउंड की जेव्हा त्यांचं लग्न आणि त्यांनी प्रेग्नन्सी, दीज थिंग्स आर नॅचरल, आणि दे हॅव टू हॅपन. आय मीन सम टाईम ऑर द अदर, अँड यू कॅन डिले इट मे बी हिअर अँड देअर, अँड यू कॅन डिनाय देम. Now when that child birth happens, त्यांचा फ्लाईंगचा रेट कमी होतो. दे कांट डिवोट दॅट मच टाईम, अँड दे डोंट वॉन्ट टू गो अवे फ्रॉम द बेस. त्यांची फॅमिली तिथे असते. सो वी वेंट थ्रू दॅट काइंड ऑफ अ फेज वेअर वी थॉट ऑफ व्हॉट आर द सोल्युशन्स. एक तर आता सबमरीन्स समजा टेक, or any navy, when they had to create toilets separately. Otherwise, like most NDA etc., our toilets are common toilets. I mean, there is nothing to hide or seek, kind of a thing. So there is, in case of girls, there is to be all this separate. So we went through all these phases. Today I think we are much better off, and accepted this fact that there will be a sizable number. आता हा नंबर किती त्याच्यावरती पण असं हे चाललंय. 30% ॲट द मोमेंट वी हॅव रीच्ड ऑलरेडी ऑफ ऑल रँक्स. आणि यू विल बी व्हेरी ग्लॅड टू नो, आता गुंजन सक्सेनाचा तर मूवी आला होता हेलिकॉप्टर कारगिलच्या वरती, कॉन्ट्रोवर्सी पण झाली. But maybe you didn't hear about one Mishra who got a gong during the Balakot strike. ती was a radar controller, आणि तिने पहिल्यांदा अलर्ट केलं MiG-29 that Pakistani aircraft are coming, and you should. So there are many examples I can give you where girls have done really wonderfully well. इथे महिलांची संख्या ही लक्षणीय आहे. आता तुम्ही म्हणलात की हे विमान दलामध्ये महिला हळूहळू जास्त वाढायला लागलेत. त्याचं कारण त्यांची रिझनिंग कपॅसिटी आणि त्यांचं कॉन्सन्ट्रेशन हे पुरुष कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त आहे का? मी वधू पक्षाकडनं बोलतोय. पण दे आर सिन्सिअर. मला वाटतं इव्हन IT फील्डमध्ये, कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही बघितलं तर दे आर व्हेरी सिन्सिअर. दॅट इज वन थिंग यू हॅव टू गिव्ह. And other thing is, because they have been suppressed for years, these girls are out to prove that it's wrong. So you have a very eminent photographer here for you. So likewise, आणि मुख्य सांगण्याचं कारण म्हणजे आज ज्या मी संस्थेचा अध्यक्ष आहे, महाराष्ट्र ह्युमन सोसायटी, आमची फक्त मुलींसाठी म्हणून राणी लक्ष्मीबाई सैनिक स्कूल आहे. 650 विद्यार्थी.
16 जणी त्यातल्या आर्मी नेव्ही एअरफोर्समध्ये मर्चंट नेव्हीमध्ये आणि एक पुण्याची कॉर्पोरेट म्हणजे काय म्हणतो आपण त्याला नगरसेविका पण आहे. सो दे आर सो कॉन्फिडंट. हॉर्स रायडिंग त्याच्यामध्ये गन्स हे ते आणि पेरंगुटला म्हणजे पुण्याच्या बाहेर राणी लक्ष्मीबाई सैनिक सैनिकी स्कूल. इट्स रिअली वंडर. आणि आज NDAच्या साठी आम्ही त्यांची तयारी करून घेतो. मुद्दामून वेगळे क्लासेस केलेले आहेत अँड दे आर ओपन टू अदर्स ऑल्सो. बरोबर. म्हणजे लक्षात घ्यायला हरकत नाही, या मुली शस्त्रबिस्त्र शिकायला लागलेत. हां, म्हणजे आता केवळ लाटण्यावर भागणारं नाही. या संपूर्ण विमान दलाच्या एकंदर आत्तापर्यंतच्या प्रवासाकडे पाहिल्यानंतर असं लक्षात येतं, की मिग विमानांचे अपघात होणं हे एक अधोरेखित सत्य असल्यासारखं होतं आणि त्यामुळे ते जास्त अपघातग्रस्त व्हायची जास्त संख्येने. ती नंतर डिकमिशन झाली, फेज आउट केली. तर त्यामागची कारणं ही ऑपरेशनल होती का मेकॅनिकल होती? I'll give you a comprehensive answer instead of just हां. operation. I'm sure इथल्या सुज्ञ सगळे लोक बसलेले आहेत. Everything finally is money. So defense budget is very important. आणि when I used to consult or maybe used to discuss, I remember talking to Singapore Air Force Chief. Why I repeat that, कारण त्यांनी जे सांगितलेलं माझ्या अगदी खूप लक्षात आहे. तो म्हटला, "Whenever there is any inventory, and I'm sure it must be in your industry also or wherever it is, 33% should be going towards obsolescence, 33% should be mature, and 33% should be new. And that cycle should continue. And for that cycle to continue, you need budget. And it is not just the aircraft. Tomorrow, if somebody says, take 500 new aircraft, how are we going to fly it? Because त्याच्याबरोबर human resource has to be developed. That many experienced pilots, technicians, everybody else, has to be also brought up to that. So if you don't keep this cycle going, then you will find that, like मी म्हणलं तसं एकदम मला तुम्ही म्हणलात मी 500 विमानं देतो तर शक्य नाही होणार. सो बजेटच्यामुळे काय झालं, आम्हाला जेव्हा आमची जी विमानं ज्याला ॲडव्हान्स जेट ट्रेनिंग आम्ही म्हणतो, so we used to use Hunters at one time. It's a very nice aircraft. I had to put in war in that aircraft. Very good aircraft. पण ती सगळी विमानं जेव्हा ती ऑब्सोलीट व्हायला लागली, we were trying to buy advanced jet trainer. But budget was not allowing us to do it. And now finally 2 competitors were left. And we knew that they would, sort of, do some sort of hera-fairy. But the French finally dropped off. And only the British left. Finally, we brought the British Hawk as this thing. And of course, HAL is making it. But of course, they must have made a lot of money. Besides that, till the time we could get the AJT Hawk, काय करायचं? कुठलं विमान वापरायचं? So we use MiG-21. And MiG-21, let me tell you, it's a beautiful aircraft. It has been designed and is the maximum produced aircraft in the world. It has been used from west to east, all countries you can think of, right from maybe Algeria or Tunisia, right down to Vietnam and what have you. So itko viman चांगलं असताना, and I have flown it, of course, we had to use it for training, and it's a fighter aircraft. It is not a trainer aircraft where to me they can be an error and still get away with it, because young pilots, rookie pilots as we call it, they will make errors, but the error can be fatal or you have to eject. And the aircraft is destroyed any case because single engine aircraft. So we had a lot of accidents, and every time somebody dies, some part of our dies. But unfortunately, till the time we got the AJT, and now you find that the MiG-21 we kept on extending life, आता सुद्धा मध्ये जेव्हा ॲक्सिडेंट झाली परत खूप आरडाओरडा झाला की अरे कधी रिटायर करताय. We are down to now 30 squadrons. Tata committee after 62 said there should be minimum of 60 squadrons. For 71 war, when I took part, we had 45 squadrons. Now we are down to 30. So how do you, sort of make sure that your two-front war and whatever else scenarios are? So we have been trying to keep this going for at least as much as we can. 2 वर्ष अजून, because the announcement has been made by 25 will possibly retire. Any case, that's the way it is going. But otherwise, it's a good aircraft. एक बरेच दिवस अनेकांच्या मनात असलेला हा प्रश्न होता की मिगचे एवढे अपघात होतात, मग तरी सुद्धा आपण ती का वापरतो? तर त्याचं नेमकेपणाचं उत्तर जे आहे ते आपल्याला आता सरांच्या बोलण्यातनं कळलेलं आहे. It is not technical failure because we don't take any unserviceable aircraft in the air.
ओके. Never. It's an insult to the technicians. If you so mainly it is human error. Human And human error because of it's not an aircraft where you can do a mistake and get away with it. राईट. सर, तुमच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अनेक थरारक प्रसंगांमधनं जे आमच्या दृष्टीने खूप सिनेमॅटिक अनुभव असतात, पण तुम्ही ते प्रत्यक्ष प्रसंग जगलेले आहात. उदाहरणार्थ म्हणजे सियाचीन ऑपरेशन असेल किंवा कारगिल वॉर असेल किंवा 71चं भारत पाकिस्तान युद्ध ऑन बोथ फ्रंट्स. तर यामधले काही अनुभव सांगा ना, कारण ही सगळी मंडळीनं जेम्स बॉन्डचे सिनेमा पाहून बैसाटलेली आहेत. तेव्हा यांना सगळ्यांना नेमकं काय आहे ते सांगा. I think there are a lot of stories, but maybe I'll restrict myself. Naturally, मी स्वतःला भाग्यवान समजतो की I could take part in 71 war. कारण फायनली वेन यू जॉईन सर्व्हिसेस तुमची एक इच्छा असते की जर वेळ पडली तर वी शुड बी एबल टू टेक पार्ट. कारण त्यावेळेला तुम्हाला कसं असतं की तुम्हाला जर तितके तास नसले त्या विमानावरती तर विमान शुड बिकम युअर सेकंड काइंड ऑफ नेचर. म्हणजे तुम्हाला जसं आम्ही ब्लाइंड फोल्ड टेस्ट म्हणतो. You are blindfolded inside the aircraft and you are told to reach for switches, this switch, that switch, so that it becomes your second. आता जसं कोणी गाडी चालवतं तर त्याला सांगायला लागत नाही, तू ब्रेक दाब, मग ब्रेककडे बघून तो दाबत नाही. इट बिकम सेकंड नेचर. तसं वी शुड बिकम. फॉर दॅट यू रिक्वायर लॉट ऑफ फ्लाईंग. मी जे म्हणलं मग अशी की तुम्हाला 500 विमानं दिली तर एकदम आणणार कुठून पायलट एवढे. सो सेम थिंग, आय वॉज व्हेरी फॉर्च्युनेट दॅट आय डिडंट गो ऑन लीव, आय डिडंट डू एनिथिंग. तो आय वॉज स्टेइंग इन बगडोग्रा, विच इज the corridor, which is Siliguri, that corridor. And Pune was quite far. Those days, of course, there were no connections of that kind. Though we had a phone at home, but one didn't really use it that much. So, notwithstanding that, I flew a lot, got myself qualified, and fortunately, I took part. My elder brother was also in the same sector, Teshpur Madhe hota to, and he was with Mukti Bahini. So, both brothers, we were there. And when I was taking part in that particular war, Air Force has a very different war as compared to Army. Army really sees the blood and gore. So when I spoke to my brother later on, तो म्हणला, अरे तू काय वरतून बॉम्ब टाकतोस, रॉकेट टाकतोस, गोळ्या मारतो, तुम्हाला ते दिसत नाही काय चाललंय खरं. आणि तसं एका दृष्टीने बरोबरही आहे की बिकॉज वी आर ड्रॉपिंग, वी कॅन सी सम टार्गेट्स, वी कॅन सी इवन. मला आठवतं ट्रेनवरती जेव्हा मी पाकिस्तानचे लोक जेव्हा दे वर वॉन्टिंग टू गेट बॅक टू ढाका, and as you know, the fantastic war, if it should be a management training war, 71. Unfortunately, त्याला एवढं मिळत नाही आहे ट्रॅक्शन, पण so beautifully planned, so that I still remember the ट्रेन जेव्हा ती जाणार आहे परत ढाकाच्या साईडला, आम्ही गोळ्या मारत होतो. The people were running out trying to take shelter, but you have murder in your eyes. Don't think of that time, की तो कोण आहे, मरेल बिरेल. मरेल तर मरेल, kind of a thing, because he is your enemy. And he's going to not spare you. So there is no question of any mercy or anything of that kind. So that is one part which I remember, that very first mission. I was lucky that I took part. 4 of us, commanding officer, 3 of us. I was the last man. And we all went to the hilly sector in the north. And intelligence was lacking. So we didn't know आम्हाला की Chinese guns आलेले आहेत, rapid fire. So all of us came back with bullet holes. Luckily माझा जो लीडर होता, माझा नंबर 3 जो होता, फिगरेडो म्हणून, इज नो मोर, त्याला गोळी अशी त्याच्या इजेक्शनची अगदी 2-3 इंच खाली होती. तो नंतर ती किल्लीच्या चेनमध्ये घालून तो फिरवायचा. तो म्हटलं माय सेकंड लाईफ म्हणून असं तो फिरवायचा. सो वी 4 केम बॅक. Out of the other 4, 2 aircraft only came back. My own instructor, he ejected on the top. Luckily, I mean, didn't eject into then East Pakistan. But the 4th aircraft, Alan DeCosta, died. His wife was from Pune. I kept in touch with her later. She asked me to even put a marble, kind of in the cemetery. I did all that. She's gone to Canada now. But that's the time you really realize, well, this is war. This is not something which is different. अशा तऱ्हेचे एक दुसरा अनुभव म्हणजे लगेचच आम्ही जेव्हा वेस्टला गेलो, कारण ईस्टमध्ये ईस्टर्न पाकिस्तानचं एअरफोर्स वॉज विदिन नो टाइम इट फिनिश्ड. So when we were shifted to Bikaner, on the very first mission, my commanding officer ejected and became prisoner of war. So he was the senior most prisoner of war. Again, he's no more, Vice Marshal retired. Then Bunny Coelho.
He retired and he ejected. So that is another kind of a thing where, you know, what you do is in our life we see a lot of these kind of ups and downs. See, अपघात होतात, colleague मरतो, you have to go and explain to the wife. That's where my wife's role is important. We go to that wife, console and various things, but we immediately fly. जसं म्हणतो ना आपण की यू नो किंग इज डेड लॉंग लिव्ह द किंग, सेम वे की ऑल राईट दॅट इज हॅपन बट वी आर गोइंग टू कंटिन्यू, सो दॅट मोरल बूस्टिंग दॅट हॅपन्स. So these are the kind of things say in the war that took place. Then of course सियाचीन वी वर, तुम्हाला माहिती आहे की 84 मध्ये इट्स द लॉंगेस्ट हायेस्ट अँड कोल्डेस्ट वॉर दॅट इज कंटिन्यूइंग इव्हन टुडे. कारण अजूनही व्हिज्युअलमध्ये तिथे आर्मीचे लोक आहेत, -40 degrees. ॲट टाइम्स इट गेट्स इव्हन टू -50 degrees बिकॉज ऑफ विंड ह्याच्यामुळे. आणि तिथे एअरफोर्सचे आमचे लोक आहेत. आय रिमेंबर मी अँड माय वाईफ वी वेंट देअर. सियाचीन इन इजिप्ट Tibetan language is called the Valley of Roses. So she had even planted a rose plant there that time. आणि आम्ही लाडू वगैरे घेऊन गेलो होतो त्यांच्यासाठी. आणि आय रिमेंबर ते जी त्यांना आता कसं आहे ना, तर न्यूज इज नो मोर इज रिस्ट्रिक्टेड टू टेलिव्हिजन. विथ ऑल मीन्स यू कॅन गेट न्यूज. With satellite, they have been given all satellite phones. So use satellite, they know. They also are allowed to ring up their family. So if there is somebody, child is sick, he gets to know. पण तो तिथे वरती आहे 20,000 फुटावरती, तो काय सोडून येऊ शकत नाही. सो दिस इज अ चॅलेंज टुडे ऑफ लिडरशिप, की हाऊ टू मेक शुअर की तो यू नो त्यांना अश्युअर करायचं की डोंट वरी, वी लुक आफ्टर युअर फॅमिली अँड वी विल मेक शुअर दॅट दॅट सन इज लुक्ड आफ्टर वेर एव्हर MH काय जे असेल ते, सो दॅट यू नो ही इज नॉट डिस्टर्ब्ड. कारण 4-5 जणच असतात तिथे वरती असे. अशा तऱ्हेचे जे चॅलेंजेस आहेत, स्पेशली सोशल मीडियाचे जे चॅलेंजेस आहेत, सो दीज आर द न्यू थिंग विच हॅपन. त्यामुळे सियाचीन तुम्ही म्हणलात तसं म्हणजे इट्स वर्थ गोईंग. आय मीन नाव इफ यू कॅन, टुडे इट्स बीन ओपनड आउट. Not right till the Siachen there, but you can go to Shok River, you can go to all these places, including Pangongso Lake, Garnet Hill, and you know it's a beautiful, you know, different area totally. Uh, so I think you know that would be a good thing. ह्या म्हणजे युद्धस्य कथा रम्य वगैरे ठीक आहे, पण शांततेच्या काळात सुद्धा या मंडळींना, एअरफोर्सच्या मंडळींना उत्तर प्रदेशातल्या पूरस्थितीशी सामना करावा लागला, किंवा दरभंगा एअरबेसचं पुन्हा रिज्युविनेशन, पुनर्निर्माण हे करावं लागलं, कारण त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंटल सर होते. आणि सर्वात महत्त्वाचा तुमच्या आमच्या मानबिंदूवर झालेला म्हणजेच पार्लमेंटवर झालेला हल्ला, त्यावेळेला पण एअरफोर्सला बरंच काम करावं लागलं त्याबद्दल. पार्लमेंटचा हल्ला वॉज समथिंग दॅट आय मस्ट मेन्शन. कारण तो पार्लमेंट म्हणजे आपला आत्मा आहे खरं पाहिलं तर. आणि आय वॉज विटनेस टू इट इन अ वे. इट हॅपन ऑन 13th December. आणि ज्या वेळेला द एअर चीफ वॉज चेंजिंग, आय वॉज वर्किंग ऑन द एअर चीफ मार्शल टिपनेस त्यावेळेला होते त्यांच्या ऑफिसमध्ये. आय वॉज इज इमिजिएट एड काइंड ऑफ अ थिंग, वॉट इज कॉल्ड द एअर ॲडवायझर. आणि नेक्स्ट पर्सन एअर चीफ मार्शल कृष्णस्वामी वॉज गोइंग टू टेक ओव्हर. ही वॉज द वाईस चीफ. So the offices of the Air Headquarters, Vayu Bhavan, are such that you are overlooking the Vijay Chowk. You can see the entire North Block, South Block, the President's house. And if you look a little, so थोडंसं बाकलात तुम्ही तर you see the Parliament. So me and Krishna Swami, I was briefing him because he was going to take over after the 15-20 दिवसानंतर. So I was briefing him what all happens in, you know, etc. etc. At that time we heard some tap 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 sort of, you know, gun noises. So we both rushed and we saw there a lot of तिकडे गडबड झालेली होती, काहीतरी जीप्स आलेले होते. So we immediately put the TV on and sure enough the news came that this. So immediate thought was, Vajpayee ji was the prime minister that time, that he is going to take some action. This is now getting too much. I mean, you know, आपल्या स्वतःच्या म्हणलं तसं आत्म्यावरती आपला हल्ला झालेला आहे. So he knew. So we Air Force has one, म्हणजे तुम्हाला माहिती आहे तत्परता जर तुम्ही म्हणलात तर that is Air Force. My other two cousin sisters or whatever they are, the Navy and the Army are equally lethal. पण त्यांना टाईम लागतो. If you want to send a submarine across, or you want to send a ship across, or you want to take a regiment across, it takes some time, you know. Whereas our 4 aircraft, we could have got ready by that evening, which were ready by that evening. So we knew now, let's get the war plans going. It's something going to happen. And sure enough, that soon after that, Vajpayee ji called all the, you know, senior people, including the Air Chief Marshal Tipnis,
and orders were given for mobilization. Uh, it continued, it's a no war situation continued for 1 year. But I was naturally in charge of operations, so I was looking after, sometimes here, sometimes. By then we were nuclear also. I won't talk about that part because I was actually handling it and I continued to handle it even after retirement. But we have all the possible triad as म्हणतो आपण ज्याला म्हणजे air, sea and land. We have the triad with us, a very mature triad. And unlike the Pakistan where we worry कि वो it can land up into the terrorist hands more than the whether Bajwa or Amin whosoever has got त्याच्याबद्दल पेक्षा सुद्धा we worry about it going into the wrong hands. So that kind of a thing cannot happen in India. It's the armed forces are very clear about their role as to who the executive head is, and that there is no question of any, Army, Navy, or Air Force taking their own decisions. So is the case with police or armed, paramilitary. All of us are very disciplined on this way. So we were ready for all eventualities, but it didn't happen. And मग नंतर जेव्हा एप्रिलमध्ये things seemed as if things are cooling down because Musharraf was crafty fellow. Crafty is not the word. He did Kargil without telling his own prime minister. And this particular case, what he did was त्यांनी लगेचच एक टेलिग्राम पाठवला वाजपेयीजींना की मला इतकं वाईट वाटतंय की पार्लमेंटवरती अटॅक झाला वगैरे So as if trying to say ki Pakistan has no involvement and that these are some other elements who have done it. आणि त्याची ही ट्रिक नेहमीच होती. अफगाणिस्तानमध्ये ज्यावेळेस जेव्हा 9/11 झालं त्यावेळेस त्यांनी अमेरिकेला सांगितलं, ओह दिस टेरेबल दी चॅप्स. त्यामुळे अफगाणिस्तानवरती जे बॉम्ब फेकले गेले 15 वर्षांनी शेवटी काहीच झालं नाही. ते खरं 15 वर्ष ते पाकिस्तानवर टाकायला पाहिजे होते. ते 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 फसले परत. ते दिस इज ऑल मुशर्रफ टॅक्टिक्स. Musharraf did Kargil also because he lost in Siachen. So he was a major that time. So anyway, he's basically an Indian. So crafty brain comes from that actually. We were ready for him. In April, of course, when it came to attack on Jammu Madla temple, that time I think India had enough. And Vajpayee asked for a meeting. And I was fortunate that I could brief the Prime Minister. Now that's a very important, responsibility. I'll tell you why. It was basically the Army and the Air Force which were involved. The Navy had already done some work to make sure that the oil supply to Pakistan gets throttled. But there was no direct confrontation because the idea was because having gone both sides nuclear, the idea was to contain whatever you do. And the Americans were present already in, various places of Pakistan. So they were also pressurizing, don't escalate. But now this was getting too much. So I remember boardroom we were called and General Vish, that time Army chief, he gave the briefing. And from the Air Force, since I was handling the operations, I was told to give the briefing. Chief Marshal Krishna Swamy had gone away to Russia for some, whatever consultations. And I showed that time we had UAVs, what they call, the drones, and some photographs and things like that. Why I'm saying is very responsible. की तुम्ही उगीच बढाया मारू शकत नाही. यू हॅव टू स्पीक द ट्रूथ. मग ते चांगलं असेल, वाईट असेल, काय असेल, बट यू हॅव टू स्पीक द ट्रूथ अँड दॅट्स युअर बिग रिस्पॉन्सिबिलिटी. यू कांट से की अरे आम्ही जाऊन ते लगेच उडवू वगैरे वगैरे. कारण काय आहे ना, तुम्हाला तसं प्रूफ पाहिजे की बुवा तिथे ॲक्च्युअली टेररिस्ट, व्हॉट कॅन बी टुमॉरो टेररिस्ट कॅन बी इन दिस पर्टिक्युलर हॉल अँड दे somebody is telling them how to make a bomb. There is nothing so great about having some huge camp or something like that. And though we see pictures on television, so one has to be very sure. The intelligence has to be so good. So we had the RAW chief, we had the intelligence IB chief, we had everybody present there. NSA was there that time, Rajesh Mishra, and we had the what we call the CCS. The Prime Minister, Home Minister, Finance Minister, External Affairs Minister, and they all are there. They're all there, Advani ji, and it's a collective decision. And I have had to do this 2-3 times to Prime Minister Manmohan Singh also. I must tell you, the sagacity of the Prime Minister is something to be, worth watching. He speaks last. He takes everybody's views. And I have seen happening with Vajpayee, I have seen it happening with Manmohan Singh also. He will not jump to something,
All people are asking, you can even make out who's what is exactly, hawk or otherwise, thing like this. पण तुम्हाला त्यातनं कळतं, कारण आपण एकदा बढाया मारून श्रीलंकेमध्ये वी हॅव हॅड अ प्रॉब्लेम. इंडियन आर्मी लॉस 3,500 पीपल अगेन्स्ट LTT. आणि त्यातले एक श्रीलंकन सोल्जरनी आपल्या प्राईम मिनिस्टरवरती हल्ला करायचा प्रयत्न केला होता. सो मग यू हॅव टू बी केअरफुल व्हॉट यू ब्रीफ अँड हाऊ डू यू ब्रीफ. So I was very clear as to, I said, look, our aircraft are ready, we'll go and we will take on. And of course, it was decided that we will take on only the camps in the Pakistan occupied Kashmir, which is our land. So it is a legitimacy, in a way. The first time Balakot has happened where we have gone into Pakistan. But otherwise, every time, Uri or whatever it is, after that we said we'll go to, we knew some other targets also. We knew something near Lahore. We knew all that thing. But Murid K and all that. But we didn't look at those targets purposely because we wanted to make sure that even the world opinion will say, "Ki, you took part in these particular issues." So all that happened. But what I'm getting at is, and I'm sure, all the people who hold this kind of a thing, and I wish this happens, there should be, and हे सांगतो का तर 62 मध्ये जेव्हा यशवंतरावजी जेव्हा डिफेन्स मिनिस्टर झाले त्याच रात्री 20 नोव्हेंबरला एक फार चांगली गोष्ट झाली. त्यांनी समन्वय आणला. एका टेबलावरती पॉलिटिशियन्स, ब्युरोक्रॅट्स अँड द मिलिटरी, दे वर ऑल टुगेदर. आणि ही सेड, स्पीक फ्रँकली, आय डोंट वॉन्ट नाटक. आणि हे RD प्रधानांच्या पुस्तकात पण आहे, बिकॉज आय हॅव रिलीज द मराठी वन इन पुणे आफ्टरवर्ड्स, इज नो मोर ऑफकोर्स. सो की त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा स्पष्ट बोलता, खरं बोलता, आणि त्यामुळे यशवंतरावजींनी 62च्या युद्धामध्ये जो पराभव झालेला, आपला सगळ्यांना मोराल खाली झालेलं होतं. आणि ही नोव्हेंबरची गोष्ट आहे, जेव्हा पाकिस्तान थॉट की बुवा 65 मध्ये दे कॅन डू समथिंग अँड मिसशिफ अँड चायना विल हेल्प देम आउट. इट डिडंट हॅपन. ॲक्च्युली वी वन द वॉर. 65 मध्ये 20,000 people came into Kashmir under the Operation Gibraltar. आणि लाहोरमध्ये the Bhuttos had told his then Yahya Khan, saying that you will be in New Delhi Red Fort having dinner on the 8th of October or something like that. It ulta happened. We were at Lahore. We were at Sialkot, just 10 kilometers from Lahore. So that kind of a thing, it was because of Yashwantrao having got this frank thing. कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे, कुठे काय आहे, आणि so this thing should be done at, even I would say, at whether Thana or Pune or wherever it is at local level. If everybody just sits together and says these are the problems, khadde hota, namuk hota, tamuk hota, these are the solutions, instead of just meeting and creating some in huge God knows what bureaucracy, and frankly nothing happens. So that kind of a thing didn't happen, and I'm sure that why today we are much stronger. And you will find that जेव्हा YP चव्हाणांवरती जेव्हा बायोपिक आलं, जब्बार पटेलचं बायोपिक, you will find as to how he took decisions. जेव्हा Pakistanis were very close to Sham, and General Chaudhary, along with Marshal Arjun Singh, came into YP Chauhan's office and said, Chaudhary said, we now need Air Force. Till the time we were not using Air Force. So YP Chauhan, there is a scene in that movie also. He picks up the phone because he is defense minister. He wants prime minister's okay. So he rings up prime minister, but he can't get him. Those were different days of communication. I'm talking 65. So he can't get him. He says, okay. He took the decision. He told Arjun, go ahead. This was at 2 o'clock in the afternoon. 4 o'clock, our aircraft took off from Ambala, and 8 aircraft, 4 aircraft didn't come back. But we stopped the Pakistani tanks, and everything turned ulta for Pakistan. So this kind of a thing, this is the kind of a thing leadership is required. Samanvay jo म्हणतो ना आपण, it's required at all levels. And I'm sure the India will progress leaps and bounds. कसं आहे म्हणजे अडीअडचणीच्या वेळी नेमकेपणाने डिसिजन फक्त मराठी माणूसच घेऊ शकतो. यशवंतरावनी सिद्ध केलं ते. सर, अलीकडच्या काळामध्ये क्रॉस बॉर्डर टेररिझम वाढला, आणि क्रॉस बॉर्डर टेररिझम वाढल्यानंतर आपल्याकडे उरीचा हल्ला झाला, बऱ्याच गोष्टी घडल्या, आणि त्यानंतर मात्र राजकीय नैतिकता ही थोडीशी बाजूला ठेवली गेली आणि घर में घुस के मारेंगे ही विचारसरणी पुढे आली आणि त्याप्रमाणे केलं गेलं. हा बदल तुम्हाला कितपत सकारात्मक वाटतो?
I've been very fortunate, I would say, that I've worked with different leadership. And I remember as a seminar Puण्यामध्ये, and that time Raksha Mantri Manohar Parrikar, we were together. And I have been always saying, नेहमीच म्हणतो, please don't call us defense forces. Don't call us Saurakshan Sena. Call us armed forces. Call us Shashastra Sena. As soon as you say defense means somebody's offense already झालेला आहे. कोणीतरी आक्रमण केलंय, तुम्ही थांबवायचं. अरे, India is not that now. Today, Indian youth is going out and making name for India. That's Indians are buying Tatas are buying Rover and making a good profit out of it. So that's a different India, and that must happen in the youth. That kind of a confidence must happen. उदाहरण देत असतो मी नेहमी. 11च्या 11 जण तुम्ही फुटबॉलच्या गोलमध्ये ठेवले, तुमच्यावर एक वेळ गोल नाही होणार, पण तुम्ही मॅच कशी जिंकणार? You have to have some offensive spirit. Doesn't mean you go and attack some other country. We never done that. I also talk about borders and frontiers. Border आपल्याला मॅपमध्ये दिसतात, पण frontiers are something where your influence is important. So you have a military frontier. For example, if the Peshwas went to Delhi and they had only Delhi should be under the आपल्याकडे शनिवार वाड्यामध्ये ते नॉर्थ गेट आहे, तिथून त्यांचा जो स्टॅच्यू आहे that is looking at Delhi. Because Delhi was a Lakshya, but they went till Attak. Why? Because that part of area should be under influence. You will not enter here. So that is the kind of a what is called military, you can say. Cultural frontier, when we went till Southeast Asia and you can see all the temples and you can see all that thing, that is just cultural. Political, what the Cold War, they kept on doing, trying to spread communism on one side and democracy. So there are different types of things which all of us must apply. Borders, frontier, these are some of the things which I probably repeat. I'm sorry, I'm long-winded answer. No, not at all. एक सर्वसामान्य माणसांच्या मनात अशी शंका असते की हवाई दलामध्ये जो कोणी जातो त्याला पॅराशूटने उडी मारावीच लागते. खरं आहे का? नाही. नाही म्हणजे नाही. ॲक्च्युली आम्हाला जेव्हा कॅडेट्स असतो त्यावेळेला एक इजेक्शन सीटचं ट्रेनिंग दिलेलं असतं. And that training is only to check whether your spine is okay or not, whether you can understand what is it. For example, now the difference in seating, which has now become my nature, is that I will always sit with my back resting right at the back. I don't like naturally sofas because you tend to slide like this. But otherwise, because that's second nature now. तुमची ती अशी ताट असली पाहिजे. When you pull the thing, it should be going up, because नाही तुम्हाला fractures होतात. Or you can even have all kinds of problems. So that is only the training part of it. पण आता नंतरच्या सगळ्या इजेक्शन सीट ज्या आहेत, they all have changed in their technology also. They are rocket assisted. So the G-force, I remember our earlier ejection seats, we used to say की boy 32 घोड्यांनी एकदम तुम्हाला जर लाथ मारली तर काय होईल, अशा तऱ्हेचा जो फोर्स असतो कार्ट्रेजच्या. पण तुम्हाला आता रॉकेट असिस्टेड जेव्हा असतात तेव्हा ते लाईक तुम्ही आपण बघतो जे इस्रोचे रॉकेट जातात असं जातात. पण these are all taught to us. Simulations are there. There are various other things, but we don't practice it. त्यामुळे सगळ्यांना नाही उडी मारावी लागत. तुम्हाला फक्त एकच सांगतो, सॉरी. वन ऑफ आवर पॅरा कमांडोज, तुम्ही जसे कमांडो जात तसे, 13 तारखेला ही वॉज ऑन एव्हरेस्ट. ही इज अ ग्रेट माउंटेनियर, उनियाल त्याचं नाव. अँड ॲट दॅट हाईट ही सॅंग जनगण मन. हवाई दलामध्ये सेवा करत असताना कौटुंबिक आघाडीवरही लढावं लागतं आणि त्यावेळेला आपल्याला काही तडजोडी या डेफिनेटली कराव्या लागतात. घरची मंडळी समजूतदार असतील तर दे कॅन अकोमोडेट युअर सेल्फ, पण नसेल तर तुम्हाला ह्या सगळ्या तडजोडींचा सामना करावा लागतो का? कारण आमच्याकडे कसं आहे, कुठे चाललायत म्हटल्यावर आपल्याला सांगावं लागतं माझ्याबरोबर विजय आहे, अमुक आहे, तमुक आहे, आणि मग त्याचा फोन नंबर देऊन ठेवा असंही असतं. आता तुम्ही कुठं सांगणार हो मी चीनवर हल्ला करायला चाललोय? बरं झालं तुम्ही आठवण केली. मी बायको म्हणली होती तू ठाण्याला पोचल्यावर फोन कर, मी नाही केलेला. इथे सिव्हिल आणि मिलिटरी बरोबरच आहेत. पण नाही, बहुतेक ड्रायव्हरने केला असेल. पण जाऊ दे. But what you said is a very important question.
कारण आम्ही मुद्दाम मी ते म्हणलं की पुस्तक न भांडता आम्ही दोघांनी लिहिले बिकॉज हर रोल हॅज बीन फॅन्टॅस्टिक इन माय लाईफ अँड इन द एअरफोर्स लाईफ. तिचे वडील डॉक्टर ENT सर्जन पुण्याचे कुलगुरू झाले पुणे विद्यापीठाचे वगैरे वगैरे. सो इट्स अ डिफरंट फॅमिली सिव्हिलियन. मी म्हटलं तसं माझे वडील पोलीस आणि आम्ही सगळे ह्याच्यामध्ये. त्यामुळे इट वॉज अ व्हेरी डिफरंट कनेक्शन. पण वाईफ्स हॅव ट्रिमेंडस रोल ॲज यू कीप गोईंग सिनियर. बिकॉज ते एक कुटुंब तयार होतं तुमचं. युअर होम अवे फ्रॉम होम काइंड ऑफ अ थिंग. सो आपल्याला माहिती आहे जेव्हा हलवारामध्ये देर इज नो अकॉमोडेशन, वी आर शेअरिंग अकॉमोडेशन, we have stayed in dhobi quarters and all that kind of a thing. One room, 4 of us, that is my 2 children, and we had on top of it bought a dog. So great collection of, but we never cribbed. And the cribbing actually is from the wife actually. कि अरे काय है रे, काय life है वगैरे. She never complained. And why this book has been written by her also, as part of it is only to tell the young girls who marry into the services ki look, there is a different life, you'll enjoy it. But you have a lot to do also and to contribute. Because most of the welfare activities are looked after by them. We have schools, including Divyanganji schools. We have, some of the वीर पत्नी आम्ही ज्यांना म्हणतो, वीर माता, वीर पत्नी, वीर योद्धे जे जातात त्यांना मग कुठे जॉब्स लावणं, कुठे काहीतरी त्यांच्यासाठी टीचिंग, शिक्षण, काहीतरी शिवणकाम, अमुक तमुक. सो देर आर लॉट ऑफ थिंग्स so there is a different kind of a leadership that these ladies give. And that makes it a kind of, as I said, family away from home. I give credit to my wife for looking after the children. I didn't have time. I'm very honest. I mean, going at 4 o'clock in the morning and then coming back, maybe, taking a little nap in the afternoon and again going for night flying. I think many times my younger son used to say, hey, uncle घरी आलेत काहीतरी वगैरे म्हणे अशा तऱ्हेचं. So, that is quite possible. So it is her credit that whatever children today are, because काय जे त्यांना संस्कृती जे काय असेल ते is because of her. So there's a big role. As we are in a bit of a different era, most of the ladies work. It's happening in civil, 2-income families, very common. आमच्या सोना काम करतातच, म्हणजे दो इन अमेरिका एक्सेट्रा, बट दे आर वर्किंग. सो सेम इज द केस विथ इन इथे सुद्धा. त्यामुळे बऱ्याचशा लेडीज आर नॉट कीन टू मूव्ह. वी हॅव हॅड इन आवर मॅरिड लाईफ, आय मीन ड्युरिंग द सर्व्हिस मॅरिड लाईफ, वी हॅव हॅड 28 पोस्टिंग्स. काही 6 महिन्याची, कुठे काही 1 वर्षाची. आय थिंक स्टेबल अशी वी स्टेड इन इजिप्त फॉर 3.5 years, बट आय थिंक द लॉंगेस्ट दॅट वॉज. ते दरवेळेला ते विंचवाचं विराड तसं म्हणतात तसं ते. सो ऑल दॅट शी हॅज टू अडॅप्ट. अँड मोर इम्पॉर्टंटली चिल्ड्रन हॅव टू अडॅप्ट. आपण चिल्ड्रनला बघतच नाही. त्या पुस्तकात मुद्दाम लिहिलं आहे तिने की त्यांचे मित्र बदलतात, त्यांचे टीचर्स बदलतात. आणि वेन दे आर इन 5th and 6th आपण त्यांची सायकॉलॉजी बघतच नाही की अरे मग आपले दोस्त बदलतात, तिथं बेंचचा आपला जो मित्र आहे तो आता बदलतो आणि तो दुसऱ्या शाळेत जातो. वी आर इन पंजाब, नेक्स्ट वी आर इन तामिळनाडू, वी आर समवेअर इन तेजपूर. सो बट थिंग्स आर चेंजिंग. सो नाव दॅट इज अ चॅलेंज अगेन फॉर द यंगर पीपल. तुमचं सर म्हणजे ऑब्झर्वेशन असं असेल कदाचित की ज्यावेळेला एखाद्या आर्म फोर्सेसमधल्या किंवा डिफेन्स फोर्सेसमधल्या व्यक्तीला स्थळ सांगून येतं त्यावेळेला सहसा मुली पटकन तयार होत नाहीत. तर त्यांच्यासाठी एखादं वधूवर सूचक मंडळ वगैरे काही काढायचा विचार आहे का? मला वाटतं बऱ्याच मुली तयार होतात. नाही म्हणजे आजकाल अमेरिकेला जायला तयार नसतात, कोण जाऊन भांडी घासत बसते. पण इथे नक्कीच त्या तयार होतात. मला तरी वाटतं की म्हणजे चांगला बदल आहे. आय वाय एम सेईंग इज, माझे काही नातेवाईकांचे ते म्हणलेत, त्यांच्या मुली मला म्हणायचं, अरे तुला कोणी असं तुझ्यासारखं कोणी माहिती नाही का? बरे, पण खरं तर हा मुलाखतीचा कार्यक्रम पुण्यात असायला हवा होता. कारण माझा अनुभव असा आहे, पुण्यातल्या मुलींना कल्याणचं स्थळ सांगून आलं तरी नाही म्हणतात. तेव्हा त्यांना हे सांगायला पाहिजे की आर्मीत सुद्धा जात आहेत. बर, आपण वेगवेगळ्या व्याख्यानांमधनं वेगवेगळ्या वयोगटांना मोटिवेट करत असतात. आणि मला वाटतं मोटिवेशन हा एक महत्त्वाचा भाग आहे सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये. तर तुम्ही मोटिवेशनल स्पीकर म्हणून कार्य करता का? आय डू. मी जातो आणि मुद्दामून जातो. आय स्पीक ओनली पॉझिटिव्ह.
कारण निगेटिव्ह बघायला आपल्या न्यूजपेपर उघडला किंवा नुसतं लगेच तुम्ही न्यूज ऐकलीत की तुम्हाला निगेटिव्हिटी तर भरपूर मिळते. बट आय ऑलवेज टॉक ऑप्टिमिस्टिक अँड द रिझन इज ओनली दिस, की किती चांगल्या गोष्टी होत्या याकडे आपण बघतच नाही आणि त्या न्यूजपेपर येत नाहीत. मला किती न्यूजपेपर एडिटर्स माहिती आहेत, इन्क्लुडिंग आय वोंट टेक नेम्स, बट वेदर मटा और लोकमत वॉटेवर. जसे अरे भूषण, आम्ही न्यूज द्यायची असली तर आम्ही असं कसं सांगणार की आज 10,000 विमानं पुणे इंडियामध्ये उडली आणि सगळीच्या सगळी व्यवस्थित लँड झाली. त्याच्यात न्यूज काय आहे? पण त्याच्यातलं एकाचं टायर बस्ट झालं किंवा त्याच्यातलं एखादं लँड नाही झालं आणि मग ते दुसऱ्याकडे गेलं, दॅट इज न्यूज. कारण त्या लोकांना मग समोसे नाही मिळाले, मग त्यातला एक जण म्हणतो मला मला समोसेच नाही मिळालं, मग दॅट इज न्यूज. तो म्हणलं मग ठीक आहे बुवा, आता सो दॅट इज द प्रॉब्लेम ऑफ आवर निगेटिव्हिटी. सो आय गो एज मोटिवेशन स्पीकर. आय गो टू द स्मॉलेस्ट ऑफ द प्रोग्राम्स, स्मॉलेस्ट ऑफ द प्रोग्राम. म्हणजे त्याच्यात गेले मुद्दामून मी, आय कन्सिडर माय सेल्फ फेअरली सिनियर, बट regardless of my seniority, I have decided that I'll give back to the society as much as I can. So तुम्ही जर कर्वे रोडला बघितलं असतं, तुम्हाला माहिती आहे कर्वे रोडला तिथे एक एक्सचेंज आहे, त्याच्यासमोर SNDT कॉलेजच्या तिथे, सॉरी, SNDT कॉलेजच्या तिथे एक जयदीप मंदिर म्हणून आहे आणि रस्त्यावर आहे. ते एकदा भीत ते लोक माझ्याकडे आले आणि ते म्हणले की सर आम्हाला, तुम्हाला म्हटलं काय करायचं आहे? ते म्हटलं तुम्ही 26 जानेवारी झेंडावंदनाला याल का? म्हटलं येईन. पण म्हटलं मला दुसरीकडे पण मी आता काल जवळजवळ आय हॅड 4 प्रोग्राम्स इन द मॉर्निंग, 7 o'clock till 1 o'clock, then governor's tea, then again the evening. So yesterday was packed day. So same way I said, look, I have to go to Karve Institute, I have to go somewhere else, but I'll stop over. It is on the road. Small children. त्यांना रावळगावच्या टॉफी दिल्या होत्या, बट दे वर सिंगिंग जनगण मन अशी छाती फुलवून बोलत होते. चांगलं वाटतं. त्याच्यामध्ये तुमची सिनियरिटी, रँक, हे असंच कपडे घालून गेलो होतो. त्यांना इथे ते लगेच सॅल्यूट करतात. चांगलं वाटतं की यूथ ऑल्सो टुडे इज लुकिंग ॲट सम पीपल हू विल बी टेलिंग देम दॅट देर इज समथिंग गुड हॅपनिंग. सर, आपल्या या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येतोय आपण आता. अ, यापुढची जी युद्ध असतील, भविष्य काळातली युद्ध, ही मॅन टू मॅन फाईट होण्यापेक्षा टेक्नॉलॉजिकल वॉरफेअर जास्त असेल. नो डाऊट. तर त्याबद्दल जरा तुमचं विचार सांगा. तर म्हणजे तुम्ही जर एअरफोर्सचं जर स्पेसिफिकली म्हणलात, टुडे वी आर मूव्हिंग ऑन टू एरोस्पेस because it's the same medium, goes into space. So there is no doubt that what we call as the standoff missiles, which are beyond the visual range, BVR we call it, their missiles are used, and those interceptions. So तुम्हाला कळतच नाही कोणी तुम्हाला मारलं काय, you might. So it is quite, what you said is right. The technology has now changed that की बुवा, म्हणजे जो पूर्वी मॅन टू मॅन कॉम्बॅट व्हायचा तो बदलला, आणि दॅट इज हॅपनिंग नाऊ, आय विल से अक्रॉस, for ships and everywhere. Why is it today that the satellite and intelligence and all that is becoming, imaging become more and more important? Because you're forewarned. In Kargil, we were not forewarned. It was a mistake. When the Pakistanis captured our posts, we can keep saying they're rascals. But why did we allow that to happen? And why did we finally have to wait for a shepherd to tell us and they'll lose 600 people? बिकॉज आपल्याला शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की आम्ही किल्ल्यांच्या वरती बसतो, कारण आम्हाला खालती तुम्हाला तुमच्या तोफा मारू शकतो, काही नाही तर ते दगड मारू शकतो, कारण वरतून तुम्हाला सगळं दिसतं. पण वी लेफ्ट दोज हाईट्स, वी केम डाऊन, अँड नाऊ वी वॉन्टेड टू गो अप. Naturally, that they had all the advantages. So this intelligence, imaging, all these things are very important, whether it's now submarine warfare, whether it is anything. So what you said is absolutely right. Warfare is constantly changing. We found something, space was important during Iraq war. So by the time we took lessons from that, we found suddenly Ukraine is happening. And Ukraine is back to that Dagad Fegnes, continuing for so long. So at times, what is important, like why I said management 71 law, that you should be clear what is the aim of the Dhaka has to fall. That was the aim. No, ikde tikde nahi. So whether Ukraine or Russia, do they have an aim at all, or are they just fighting aimlessly? Of course, Russia is not fighting Ukraine. Russia is actually fighting NATO. So there is, continuously arms येत आहेत, काहीतरी चालू आहे. But, there is a fatigue factor comes in. You find Ukrainian soldiers are, there are stories of, their defense minister being sacked because of corruption, and something else is happening in Russia. So
It's a different type of warfare. The warfare today is also changing on social media. आय एम शुअर तुम्हाला पोलिसमध्ये सुद्धा इतक्या सोशल मीडियाच्या गोष्टी आजकाल असतात, की त्याच्यामध्ये खरं खोटं कळतच नाही. सो देर आर इश्यूज विच आर हॅपनिंग. मगाचपासून सरांच्या पुस्तकाचा उल्लेख 2-3 वेळा इथे आपण ऐकलात. त्यांचं आकाश झेप हे पुस्तक त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींच्या सहकार्याने ते पूर्ण केलेलं आहे आणि विशेषतः एन-डी-एमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप उपयोग होणार आहे. इथे त्यांनी काही प्रती विक्रीसाठी आणल्या आहेत. तर ज्यांना हव्या असतील त्या कार्यक्रम संपल्यावर घेता येतील. मला तर वाटतं अशा प्रकारचं एक पुस्तक ज्या ज्या घरामध्ये गाथा आहे, ज्ञानेश्वरी आहे, त्या त्या घरात आकाश झेपही असायला हवं. मला सरांना त्या पुस्तकाच्या संदर्भात पुढचा प्रश्न विचारायचा आहे. आकाश झेपनंतर पुढचं काही प्लॅनिंग आहे का? एक तर मला आय गॉट मोटिवेटेड रायटिंग इन मराठी. मराठी शिकलेलो. मला म्हणजे खरं पाहिलं तर वाईट वाटतं, की मला आता मराठीचे फ्लुएन्सी मला SSCमध्ये चांगले मार्क होते. म्हणजे 70च्या वरती मिळणारे मार्क म्हणजे 72 मराठीत. दॅट वॉज डिस्टिंक्शन दोज डेज. कारण आमचा पहिला आला त्याचे सुद्धा काहीतरी 84.5 होते का काहीतरी, म्हणजे पहिल्या 20त येतात वगैरे वगैरे. पण आता मराठीत लिहायला मला म्हणजे जरा डिफिकल्ट जातं. पण मी डिक्टेट करतो, मग ते लिहितात आणि मग प्रूफ रीडिंग करतो वगैरे वगैरे. सो ॲक्च्युली इट वॉज मिसेस सुधा मूर्ती ॲट वन ऑफ द प्रोग्राम्स ऑफ देअर इन भांडारकर इन्स्टिट्यूट. अँड मराठीमध्ये लिहायला पाहिजे, मातृभाषामध्ये लिहायला पाहिजे, त्याच्यात लिहित नाही आपण. आणि आजकाल तुम्हाला माहिती आहे, आता मी बऱ्याच ठिकाणी ॲज आय सेड एज्युकेशनमध्ये आहे. मराठी शाळांना अनुदानच मिळत नाही. आम्ही कुठून द्यायचे पैसे? ते हे फ्री, ते फ्री, गर्ल्सचं सगळं फ्री, ते 20% RT फ्री. आणायचे कुठून पैसे? त्यांना टीचर्सना पगार कुठून द्यायचे? यू नो देर आर इश्यूज विच आर हॅपनिंग. बट so I want to write in Marathi only because I want to make sure that somebody is translating also into English. My own colleague from Air Force said, "Sir, can I translate your book in English?" I said, "Please go ahead." You know, kind of a thing. I would like to have naturally the book in English, but me atta I'm trying to write some research book on 1965 war, because today again a situation, geopolitics, जे म्हणतो, has come to a stage where what was happening during 65 war. You know, there are 65 मध्ये India was almost isolated. The British, the Americans, Russians were not big players those days, but you know, China had already been in 62 madla tasa, they had won the against us. So there was a different, Indonesia was claiming Andaman Nicobar. So there are these issues which I thought I must bring into fore. Why? Because when India is emerging now, we want to become the third largest economic country, you will find there will be enemies. It is but natural. तुम्हाला त्यांची you will have to face the jealousies, you'll have to face the envy. So your even the immediate neighbors who are there, whether it's Nepal, Bhutan, or whoever it is, you know, they'll be changing tax. The Bangladesh which we created will change tax. So we got to be ready as to what are the lessons from these. It may not be mirror to mirror, but they will be lessons. So I'm likely to venture into it. चांगला विचार मांडला. कारण 62च्या चीन युद्धावर बिटवीन द लाईन्स म्हणून कुलदीप नायर यांचं पुस्तक होतं. ते वाचल्यानंतर त्यावेळेला आम्हाला कॉलेजात असताना असं वाटलं, हे कोणी मराठीत का नाही करत? कारण आम्हाला समजायला सोपं जाईल. कारण 62 साली आमची कुठे एवढी अक्कल होती इंग्लिश पूर्ण समजून घेण्याची. पण आता कोणीतरी आपणहून असं मराठीत पुस्तक आणायचा विचार करतोय. हाच मुळात मराठी साहित्य विश्वाच्या दृष्टीने एक चांगला टर्न अराउंड आहे असं आपण म्हणू शकतो. तर आपण गप्पा मारता मारता मुलाखतीच्या शेवटाला येऊन पोचलो. एक प्रश्न विचारतो आणि मग आपण शेवट करू. माझा प्रश्न असा आहे की यानंतरच्या पुढच्या काळामध्ये, कारण आपल्याला एकीकडे श्रीलंकेकडनंही धोका संभवू शकतो, कारण त्यांच्या बंदरामध्ये चीनची हेरगिरी करणारी जहाजं येऊन थांबतात. दोन्ही बाजूला पाकिस्तान, बांगलादेश आहेत, वरती चीन टपून बसलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारताची सुरक्षात्मक वाटचाल ही सर्वसामान्य नागरिक आमच्यासारखे आहेत, आम्ही ही कितपत आश्वासक मानायची आहे? एक तर मी सांगेन की आता मिलिटरी आणि सिव्हिल मधला फरक नाही आहे. You are equally in war as I am in the war or he is in war. Whether it is how much belief you want to keep in social media and then, you know, go berserk,
How much do you want to look at rumors and go berserk? How much do you want to, sort of create your own kind of stories? And whether you are alert, what police tell you that तुम्ही जर रेंटवरती दिलं तर त्या माणसाचं जे काय आहे ते सगळं पोलीस ठाण्यामध्ये ते द्या. तुम्ही करता का ते? तुम्ही what are the citizens' duty that you all do? You means you, I'm saying you, me and all of us. We don't do. And then something happens, we blame. Immediately we want to blame somebody. So firstly, external threat, internal threat, that is no more. It is as much a combined threat. Today India, पार्लमेंट अटॅक झालाच नसता जर आतून कोणी मदत केली नसती तर. 26/11 जे मुंबईमध्ये झालंच नसतं. कोणी त्यांना मॅप दिले ते ताजचे आणि याचे सगळ्याचे. सो देर इज enemy within, and we have to identify that. We have to be very careful on all these issues, and for that I think all of us are warriors. We call ourselves air warriors, but you call civil warriors. I mean, there is no doubt that that thing has to come. There has to be confidence. There has to be a alertness and cooperation with everything instead of we trying to blame each other. I think we have to. I think कालच एक सुंदर कविता एका यांनी सांगितली होती की आपण देशाकडनं खूप काय करतो पण आपण काय करू शकतो जे असं आहे. त्यांनी ते एक छान कविता एक होते त्यांनी लिहिलं होतं. कारण टू गिव्ह यू एन एक्झाम्पल, आता स्वच्छ भारत म्हणतात. तुम्ही एनडीएमध्ये जा, इथे नेव्हीच्या ते नेव्ही तुम्हाला इथे लँड डॉक तिथं आतमध्ये जा. आम्हाला कोणी शिकवलं नव्हतं स्वच्छ भारत. यू गो देअर, यू नॉट फाइंड म्हणजे एवढासा तुकडा नाही सापडणार. आतून येतं ते. सेम थिंग आय रिमेंबर, तुम्ही मगाशी उत्तर प्रदेशच्या बद्दल बोललात. दे वर पीपल हू यूज्ड टू हॅव खैनी अँड देन स्पिट. वो है गाना वो फेमस एक्टर का, खैनी खाके एंड ऑल दैट थिंग, दैट्स ओके टू लिसन, बट यू नो आपण इथे गणपतीची चित्र लावतो, तिथे हे लावतो का लोकांनी थुंकू नये म्हणून. सो आय फाउंड दॅट रॅम्पंट सो आय गॉट इरिटेटेड अँड वन डे आय से लिसन, धरती माँ म्हणतो आपण, माँ म्हणतो, आईवर थुंकता तुम्ही. आय हॅड टू से दिस रिपीटेडली अँड आय हॅड टू टेल देम की तुम्ही जर उद्या दुबईमध्ये असता, ओमानमध्ये असता, अजून कुठे असता, तुम्हाला दुसऱ्या दिवशी घरी पाठवलं असतं. आम्हाला सहन करतो. So there is, this carries on. So this kind of a change in whatever small way you can do, even if in a family you do it and that person does for another 5 people, we will change. We will change. That is it. खूप छान विचार मांडला. म्हणजे इन नटशेल आपण असं म्हणू शकतो की प्रत्येक नागरिक हा साध्या वेशातला सैनिक आहे आणि प्रत्येक सैनिक हा गणवेशातला नागरिक आहे. या भूमिकेतनं आपण जर सगळे पुढच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी जर एकत्र काम करायला लागलो तर मग बाकी कुठल्या शत्रूची भीती बाळगायचं आपल्याला कारण नाही. कारण हे सर आहेतच, पण ही मंडळी पण इकडे आपल्याबरोबर आज जी आलेली आहेत ती पण त्या सगळ्यासाठी सज्ज असलेली आहेत. प्रश्न एवढाच आहे, 2 पावलं पुढे होऊन आपण त्यांना कितपत सहकार्य करतोय. आज मला इथं सुसंवाद करायला इथे बोलावलं, तर मी म्हटलं तसं की 2 पुणेकरांना एकमेकात इथे बोलवून दिलं. पण मला खूप अभिमान वाटतो, कारण ज्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजीराजांना पाहिलं, ज्या पुण्यामध्ये एकही लढाई न हरलेल्या बाजीराव पेशव्यांना पाहिलं, ज्या पुण्यामध्ये माजी सरसेनाध्यक्ष वैद्य सरांना पाहिलं, ज्या पुण्यामध्ये आम्ही माजी सेनाध्यक्ष नरवण्यांना पाहिलं, त्याच पुण्यामध्ये आम्ही माजी एअरफोर्स प्रमुख, अशी ही पुण्याची दैदप्यमान जाज्वल्य अशी परंपरा आहे. आणि त्या परंपरेला शोभेलचं तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आम्ही दोघांनी केलं आहे. कारण दोघंही पुणेकर आहोत. मी तर 100% सदाशिव पेठीन 101% पुणेकर आहे. आमची कुठेही शाखा नाही. आज या गप्पांचामध्ये इथे मुद्दामून आमंत्रित केलं आणि त्यानिमित्तानं हे 13वं पुष्प तुमच्यासमोर सादर करण्यासाठी मला आणि सरांना दोघांनाही संधी मिळाली. त्याबद्दल एक चांगला विचार घेऊन, एक सशक्त विचार घेऊन आपण आजचा हा कार्यक्रम संपवून घरी जाऊ. घरी जाताना हा विचार मात्र कायम ठेवू की आपल्याला आपल्या देशासाठी काय करता येतंय ह्याचा आपण विचार करायला हवा. जॉन एफ केनेडींचं वाक्य सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही तुमच्या देशाने तुमच्यासाठी काय केलं हे विचारत बसण्यापेक्षा तुम्ही देशासाठी काय करताय याची उत्तरं शोधायचा आपण भविष्यकाळात प्रयत्न करू. मग कुठल्याही आजूबाजूच्या शत्रूची तुमच्याकडे वाकडी नजर करून पाहण्याची हिंमत नाही होणार. धन्यवाद. जय हिंद. येस.
जाण्याची घाई एक क्षणभर आपण करायची नाही. कारण एकतर कालच आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे. तेव्हा आपण सगळेजण उभे राहू आणि इथे राष्ट्रगीत म्हणणार आहोत आणि मग आजचा कार्यक्रम संपेल. आपण सुरू करूया राष्ट्रगीत. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे